हॅलो एव्हरीवन, शीतल फ्रॉम एस डी मेकओवर. या ब्रेडमध्ये तुम्हाला पहिले 4 सेक्शन करून घ्यायचे आहे. 3 सेक्शन हेअरचे, 1 सेक्शन इथे लेसचा घेतला आहे आणि त्याला या पद्धतीने डिस्ट्रीब्यूट केलं आहे. लेसला राईट हँड साईडवरून पहिले 3 पार्टिंगमध्ये डिवाईड करून घेतलं आहे. त्यानंतर 4th पार्टिंग तुम्ही लेफ्ट हँड साईडची घ्यायची आणि 4th पार्टिंगला तुम्ही लेसनी टाय करायचं आहे. त्यानंतर मध्ये जी आहे पार्टिंग, जेव्हा मध्ये पार्टिंग येईल तेव्हा तुम्हाला लेसने त्याला टाय करायचं आहे, म्हणजे बांधायचं आहे. परत तुम्हाला राईट हँड साईडची पार्टिंग घ्यायची आहे. राईट हँड साईडची पार्टिंग घेऊन तुम्हाला त्याला लेसने बांधायचं आहे. मग परत खालून तुम्हाला लेफ्ट हँड साईडची पार्टिंग घ्यायची आहे आणि परत त्या लेफ्ट हँड साईडच्या पार्टिंगला लेसनेच बांधायचं आहे. त्यानंतर परत राईट हँड साईडची पार्टिंग घ्यायची आहे आणि त्या पार्टिंगला परत लेसनीच बांधायचं आहे. असं 4 पार्टिंग घेऊन तुम्हाला जी मधली पार्टिंग आहे लेफ्ट हँडनी घेऊन पण लेसनी बांधायची आहे आणि राईट हँडनी घेऊन पण लेसनी बांधायची आहे. या पद्धतीने तुम्ही जेव्हा ही वेणी तयार कराल तर वरून तुम्हाला पुलिंग टेक्निकनी पुल करायचे. जसं तुम्ही हेअरला टाय करत जाणार तसं थोडं पुल करून ही डिझाईन अशा पद्धतीने बनवायची. जर का तुम्हाला ही ब्रेड पसंत आली, जर का तुम्हाला ही ब्रेड आवडली असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर या हेअरस्टाईलला लाईक करू शकता. थँक्यू गाईज फॉर वॉचिंग SD मेकओवर.